नमस्कार. रुचकर मेजवानीमध्ये मी अर्चना आरते तुम्हा सगळ्यांचं स्वागत करते. आज मी तुम्हाला 4 प्रकारचे कॉर्न म्हणजे मक्याचे प्रकार दाखवणार आहे आणि त्यासाठी आपल्याकडे आज एक मस्तपैकी स्पेशल गेस्ट येणार आहेत. पण हे सरप्राईज आहे, त्यामुळे काय करायचं आहे, तुम्हाला हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघत राहायचं आहे. पण आधी आपण काय करूया, रेसिपीला सुरुवात करूया आणि कॉर्न उकडायला ठेवूया. गॅस सुरू करूया. भरपूर पाणी घ्यायचं आहे आणि त्याच्यामध्ये साधारण मी अर्धा किलो घेतलेले आहेत हे मक्याचे दाणे, ते घालूया. कारण आपल्याला ह्याचे 4 प्रकार करायचे आहेत म्हणून मी जास्त घेतलेले आहेत. आता हे छानपैकी उकडायचे आहेत, तोपर्यंत आपल्याला वाट बघायची. मका छानपैकी उकडत आलेला आहे, तर आपण काय करूया, चीज ग्रेट करून घेऊया. तर इकडे मी 3 चीज क्यूब घेतलेले आहेत. हे छानपैकी ग्रेट करून झालेलं आहे आणि मकेही उकडलेले आहेत. आपण गॅस बंद करूया आणि आधी आपण हे काय करूया, स्ट्रेन करून घेऊया. आणि आता हे आपण एका दुसऱ्या बाउलमध्ये काढून घेऊया, म्हणजे आपल्या रेसिपी करायला आपल्याला अजिबात वेळ लागणार नाही. छान असा वाफे बदलेला मका आहे. तर आपल्याशी मस्तपैकी कॉर्न उकडून झालेले आहेत आणि आता ती वेळही संपलेली आहे. तुम्हाला मी म्हटलं होतं की आपल्याकडे आज मस्तपैकी 2 छान असे गेस्ट आलेले आहेत, तर त्यांना आपण आता बोलूया. या तर. हॅलो. हॅलो हॅलो. नमस्कार. ही तर ऋता आहे, तुम्ही ओळखतातच हिला. सध्या मन उडू उडू जाय चाललेला आहे आणि हा सुव्रत आहे, ह्याच्या पण मी भरपूर सिरियल बघितलेल्या आहेत. तर आपण सुरू करूया आणि सुरुवातीला मी करते एक चाट कॉर्न करते, म्हणजे भेळपुरी सारखं करूया आपण. तर आपण आणि हे सगळे आपण बटरमध्ये करणार आहे, त्यामुळे थोडंसं तुम्हाला एक्सरसाइज गेल्यावरती उद्या जास्त करावं लागेल. आणि बाकी कॉर्नच आहे. तर आपण आता गॅस सुरू करूया. मी तुम्हाला मदत करू शकतो. मला स्वयंपाक करायला भयंकर आवडतो. म्हणजे आज मला आराम आहे. येस. मी आता ह्याच्यामध्ये बटर टाकते. तू पाहिजे एखाद प्रकार केलास तरी हो, चालेल. मला अगदी म्हणजे तुला जर काय वेगळं व्हेरिएशन्स करायचं असेल तर करू शकतो. हे पेरी पेरी मिक्स आहे का? येस. मग हे तू करशील का? हो. बरं, मी आता तुझा एक ट्रेलर बघितला, त्याच्यामध्ये बघितलं की अनन्या पिक्चर येतो आहे आणि तुझा तो फर्स्ट मूवी आहे आणि खूप चॅलेंजेबल रोल आहे त्याच्यात. तर त्याच्याबद्दल काय सांगशील तू? सो ट्रेलरमध्ये तर तुम्ही पाहिलं Yes, तर yes. अनन्या एक उत्तम म्हणजे आधी एकांकिका होती, हो, त्याच्यानंतर हो. कमर्शियल नाटक झालं आणि आता बरोबर. मोठ्या पडद्यावर अनन्या येते. आणि लाईक तुम्ही म्हणाला तसं खूपच चॅलेंजिंग हो. रोल होताच. डेफिनेटली फिजिकल ट्रेनिंग होतं, त्यात मेंटल ग्रूमिंग होतं आणि अनन्याला 2 हात नाही आहेत, तर ती बेसिक ज्या काही डे टू डे ॲक्टिव्हिटीज आहेत त्या पण पायाने करते. काय म्हणतात, त्या मुलीची अचानक तिच्या आयुष्यात अपघात घडतो आणि त्याच्यानंतर मग तिची जर्नी चालू होते. अपघात झाल्यानंतर ती पुन्हा कशी नव्याने उभी राहते आणि गिवअप करत नाही, ह्याबद्दल हा सिनेमा आहे. तर आता हे बटर वितळलेलं आहे. आपण ह्याच्यामध्ये थोडीशी मिरची घालूया. त्याच्यानंतर आता थोडासा गॅस मोठा करायचा आहे. त्याच्यानंतर कांदा, कारण हे पूर्णपणे आपल्याला शिजवायचं नाही आहे, फक्त बटर त्याला सगळीकडनं लागणार म्हणून सॉते करायचं आहे. त्याच्यानंतर टॉमॅटो एक छोटा घेतलेला आहे. मी तुम्हाला एक जेन्युअनली विचारायचं हा, आहे. विचार ना. ते इंस्टाग्रामवर आजकाल खूप व्हिडिओज बघतो मी की ते घरच्या घरी पॉपकॉर्न करतात लोक. ते होतात का हो घरी? होतात. खरंच होतात? होतात. तुम्ही एक करा ना प्लीज व्हिडिओ, मला ते करून बघायचंय. माझे जळतात सहसा. आमचा ना व्हिडिओ आहे, तो सबस्क्राईब करायचा आहे. सबस्क्राईब केल्यावर तुम्हाला नक्कीच बघायला मिळणार आहे. त्याच्यानंतर आपण ह्याच्यात घालूया थोडासा चाट मसाला आणि आपण मीठ थोडंसं अंदाजे घालायचं, कारण आपण बटर घातलेलं आहे म्हणून. सुरत, मला सांग तुझा काय रोल आहे ह्या पिक्चर मध्ये? मी ऋताच्या भावाचा रोल करतोय आणि ऋताला सगळे महाराष्ट्राची क्रश म्हणतात, त्यामुळे त्या सगळ्यांना सांगतो माझ्याशी गाठ आहे, कारण भाऊ सहसा नाही, पण भावाचा रोल आहे. आणि मला असं वाटतं की अनन्या ही जी गोष्ट, जसं ऋता म्हणाली की याचा विषय हा अजिबातच गंभीर नाहीये, तर एक असा विषय आहे की आपण सगळे आपल्या आयुष्यात वेगवेगळ्या वेळेला संकटातून जात असतो आणि अशा कुठल्याही संकटाच्या वेळी एक प्रेरणा देणारी अशी गोष्ट आहे. आणि या अनन्याच्या निमित्ताने प्रत्येक आपल्या मराठी घरांमध्ये जी नाती आपण एका अर्थाने आपल्याला फार जवळची असतात, मुलगी आणि बापाचं नातं असो, मुलगी आणि म्हणजे बहीण भावाचं नातं असो, मैत्रिणींचं नातं असो, या सगळ्या नात्याचे इतके सुंदर वेगवेगळ्या जर्नीज या अनन्याच्या निमित्ताने प्रतापने एक्सप्लोर केलेले आहेत. जसे भाऊ असतात ते बरोबर तुमच्यासारखे खोड्या काढतात, कुरघोडी करतात आणि मग शेवटी अर्थात भावा बहिणीचं प्रेम हे भावा बहिणीचं आणि प्रेम असतं. ऍक्च्युली असायलाच लागतो की असा छान एक भाऊ असायला लागतो की घरात, की जो आपला मित्र पण पाहिजे आणि भाऊ पण पाहिजे, म्हणजे वेळाली तो ओरडणारा पण पाहिजे आणि सांभाळून घेणारा पण पाहिजे. तर आपण यांचे सगळे गोष्टी आपण 3 जण करत होतो, सांगतात ते ऐकत होतो. त्यावेळेला ऋता इथे मस्त सॉते करत होती आणि मी एक मसाला करत होती. ह्याच्यामध्ये आपण चाट मसाला घातला, रेड चिली पावडर घातले, नंतर मीठ घातलेलं, थोडंसं कोथिंबीर घातलेली आहे आणि कांदा आणि टोमॅटो घातला आणि कॉर्न घेतले. तर आता हे झालेलं आहे.
आता आपण हे काढून घेतोय छानपैकी, एका बाउलमध्ये काढलेलं आहे. तर आता आपण हे साईडला ठेवूया चला आणि दुसरं करूया. साईडला हे माझ्याकडे ठेवून देतो मी. ओके. आता आपण दुसरी रेसिपी स्टार्ट करूया. म्हणजे पुन्हा आपण एक बटर ते घालूया. बरं, आत्ताच हा म्हणाला की महाराष्ट्राची क्रश, त्यात लग्न झालं 2 महिन्यापूर्वी. एक महिन्यापूर्वी. एकच एकच महिना. महिना. बापरे, सॉरी, मी चुकून 2 महिने, 1 महिन्यापूर्वी. आणि लगेच मॅडम कामाला लागलेल्या आहेत. मग आता कसं, म्हणजे लोकांचं कायचं मिस्टरांचं काय काय, मला अगदी उत्सुकता आहे आता कसं काय. काय म्हणजे आता म्हणजे लग्न झालं म्हणून काही क्रश असू शकत नाही असं नाहीये ना. म्हणजे आता फक्त माझ्याशी गाठ एवढं. आता ते भावाबरोबरच काय ते बघून घ्या. बरोबर. पण प्रतीक भाऊजींनी मला एम्प्लॉय केलंय. म्हणजे लक्ष ठेवायला सांगितले. ओ, बाकीच्यांवर, माझ्यावर नाही. तुझ्यावर नाही ना. बाकीच्यांवर असं. पण नाही, ऍक्च्युली काय मला छानच वाटतंय लग्न झालं म्हणजे. आय थिंक प्रत्येक मुलीला छानच वाटतं. छानच. त्यामुळे मला तर इट हॅज चेंज माय लाईफ फॉर बेटर. आणि मी तर खूप खुश आहे. इनफॅक्ट आय एम ग्लॅड की म्हणजे मी हे सतत असं म्हणते की मला माहित नव्हतं की मला फिल्म्स रिलीज होण्यासाठी लग्न करायची गरज होती. तर मी लवकर केले लग्न, लवकर झाले असते. सपाट. बट या आय एम सो ग्लॅड की माझ्या आयुष्यात इतका मोठा एक नवीन छान मीडियम मध्ये असं. मी शिफ्ट होते. बरोबर. पर्सनल लाईफमध्ये पण लग्न झालंय आणि आता प्रोफेशनली पण एका मीडियमवरून दुसऱ्या मीडियमवर लीप ऑफ फेथ घेते. आणि ह्या सगळ्याबरोबर ह्या सगळ्या जर्नीमध्ये मला सगळ्यात आवडता व्यक्ती माझ्या बरोबर आहे. त्यामुळे लाईफ इज अ ब्लेसिंग. काही प्रश्न काय, नो कंप्लेंट्स. आता आपण हे बटर ह्याच्यात घातलेलं आहे. आता आपण ह्याच्यात कॉर्न घालूया. मग आता आपण पेरी पेरी वाला करूया. पेरी पेरी करायचं. पेरी पेरी करूया. हा. नाही तर तिची पिरी पिरी चालू राहील. शी. मग सगळ्यात आवडती रेसिपी कुठची तुझी? तुला कुठची आवडती रेसिपी? माझ्या सासूबाई ऍक्च्युली खूपच उत्तम सुगरण आहेत. म्हणजे यमी, म्हणजे खूपच यमी. म्हणजे त्या बेकिंग पासून त्याच्यानंतर यू नेम द डिश आणि त्या बनवतात लगेच बनवतात. म्हणजे रेस्टॉरंट ग्रेव्हीज पासून सगळं. Very तर good. मग त्याची फेवरेट डिश असं मला एक नाही सांगता येणार, कारण त्या रोज भरपूर मला चांगलं. आवडीचं बनवतात. मला खूप आवडतं. सो नाईस. आता आपण ह्याच्यामध्ये काळा मिरी पावडर घालूया. आणि मी असं ऐकलंय की सुरत, तुला जेवण बनवायला खूप आवडतं. तर आपण पेरी पेरी करणार होतो, पण बोलता बोलता मी काळा मिरी घातली. जाऊ दे, पेरी पेरीचं तूच बनव. पेरी पेरीचं तूच कर. म्हणून कदाचित मी मुद्दामून पण टाकलं नसेल असं वाटतं का? हो. थोडंसं मीठ चवीप्रमाणे, थोडीशी कोथिंबीर. आता हे आपण नुसतंच करायचंय. हा, ओके. तर मला सांग ना, तुला कुठचा पदार्थ आवडतो किंवा तू कुठच्या रेसिपीज करतो? माझं काय झालंय, मी असं जगभरात तिकडे तिकडे फिरल्यामुळे मी असं माझं इम्प्रोवाइज स्वयंपाक असतो. सो रोज मी काहीतरी जे घरात आहे ते बघून नवीन रेसिपी इन्व्हेंट करतो. पण मला सगळ्या मुलांना सांगायचंय, सगळेजण आता मुलांनी पण स्वयंपाक शिकायला पाहिजे. आणि जसं अनन्या म्हणते, शक्य आहे. तुम्ही जे ठरवाल ते शक्य आहे. नाही, खरंच आहे त्यामुळे ही तुम्ही गोष्ट. सगळेजण स्वयंपाक करू शकता आणि उत्तम स्वयंपाक करू शकता. आणि एकदा करायला लागलात की तुम्हाला पण मजा येईल. आणि आवडती निर्माण होते रे हो. करायला लागली. मला आणि खायला सुद्धा सगळं आवडतं. मला थाई फूड स्पेशली आवडतं. आणि ते मी फार करत नाही, कारण काही पदार्थ असं मला वाटतं की बाहेर जाऊनच खावे. किंवा मला जॅपनीज खूप आवडतं. सो आय हॅवंट ट्राय. मी जॅपनीज कधी घरी केलेलं नाही. पण बाकी घरी मी सर्व उत्तम स्वयंपाक करतो. महाराष्ट्रीयन स्वयंपाक मला भयंकर आवडतो. चायनीज मला करायला खूप आवडतं. सॅलड्स मला खूप आवडतात. व्हेरी गुड. आणि आता आपण हे काढूया. ऋताला आठवत असेल तर जवळजवळ खऱ्या आयुष्यात पण भाऊ झालो होतो. कारण ऋताची ही पहिली फिल्म आहे, तिने घरातून बाहेर पडून शूट केलेली माझ्या. आणि पहिल्यांदा ती आउटडोअरला होती आणि तिला एकदम स्ट्रिक्ट डाएट होतं या फिल्मसाठी. आणि अजून या तिच्या सुगरण सासूबाई अजून तिच्या आयुष्यात आल्या नव्हत्या. त्यामुळे बरेचदा मी जे सॅलड करायचो पुण्यात, ते मी ऋतासाठी घेऊन गेलेलो. त्यामुळे तिने चाखलेलं आहे. तिने पण चाकलंय. बऱ्याच सेट्सवर मी घेऊन जातो. अमेझिंग जेवण बनवतं, म्हणजे खूपच आउटस्टँडिंग. आणि आमचं म्हणजे साधारण आमचे ट्रेनर सेमच असल्यामुळे, रायन सरच असल्यामुळे त्याला फोन साधा करायचा, काय चालतं. हो, दॅट इज सो स्वीट ऑफ हिम की शूटिंगच्या वेळेस म्हणजे जस्ट बिकॉज मी घरचं खाणं मिस करते म्हणून तो घरून घेऊन यायचा. तर मला वाटतं आता मी थोडीशी ह्या साईडला शिफ्ट होते, तू इकडे ये. आणि आता पेरी पेरी तू कर. बस. आता पेरी पेरी कॉर्न आपण करतो आहे. तर ऋतू, मला सांगतो की तू आता हे जे आहे नवीन तू रोल ऍक्सेप्ट केलेला आहे, चॅलेंज आहे बघतो, त्याच्यासाठी तुला किती वेळ लागला सगळ्यासाठी वगैरे? म्हणजे सो ॲक्च्युली 4 महिन्याची प्रोसेस होती. म्हणजे सिलेक्शन झाल्यापासून 2 महिन्याचं ट्रेनिंग आणि नंतर मग सेशन्स, स्क्रिप्ट सेशन्स, मेंटल ग्रूमिंग सेशन्स आणि नंतर मग शूट. एक आमचं 22-23 दिवस शूट होतं. सो एक साधारण सगळ्यात कठीण पार्ट होता ते म्हणजे फिजिकल ट्रेनिंग.
कारण खूप व्यायाम करायला लागला, वजन कमी करायचं होतं, त्याच्यानंतर फ्लेक्झिबिलिटी वाढवायची होती. त्यामुळे सकाळी असे 2-2, 3-3 तासाचे क्रॉसफिट सेशन्स आणि मग नंतर 2-2, 3-3 तासाचे योगा सेशन्स, आणि हे कम्प्लिटली कॉन्ट्रास्ट एक्सरसाइजेस आहेत. त्यामुळे सकाळी क्रॉसफिट केल्यानंतर इतकं सगळं दुखायचं आणि रात्री संध्याकाळी योगासाठी ते स्ट्रेच करायचं. सो इट वॉज सच अ टिडियस टास्क. पण आय थिंक जेव्हा तुम्ही पडद्यावर बघता आणि रिझल्ट बघता तेव्हा इट्स ऑल वर्थ इट. आणि जेव्हा तुमची ग्रोथ दिसायला लागते तेव्हा इट्स ऑल वर्थ इट. म्हणजे असं स्वयंपाक करताना सुद्धा होतं ना की आपण सगळे असे इन्ग्रेडियंट्स मांडून ठेवतो, सगळी तयारी करतो आणि ती प्रोसेस कधी कधी इतकी मेसी होते, पण जेव्हा तुम्ही चव घेता तेव्हा असं होतं की इट्स ऑल वर्थ. मला एक सांगा की पेरी पेरी मध्ये आपण चीज पण टाकणार आहोत का? नाही, पेरी पेरी मध्ये चीज वेगळं ठेवणार आहात चीजचा तुम्ही? फक्त चीजचा करणार आहे, कारण ऋताला फक्त चीजचा आवडतं. त्याच्यात भरपूर चीज घालणार आहे. तुम्हाला तो मी डब्यात देणार आहे, कारण बाहेर पाऊस पडतो आहे, तुम्ही जाता जाता खाऊ शकता. वा वा वा. आणि पेरी पेरी मसाला ऑलरेडी मी दाखवलेला आहे. तर कसा प्रेक्षकांना जर बघायचं असेल पेरी पेरी मसाला कसा करायचा, तर आपल्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये तुम्हाला लिंक मिळणार आहे. आता हे झालंय असं मला चालेल, वाटतं. मी काढून मग घेते. ते मी काढते किंवा मग मी घेते. ओके, तू काढ. आता आपली लास्ट रेसिपी, Yes. तुमच्या दोघांच्या आवडीची चीज Cheese. करायचं आपल्याला. तर आपण हे बटर घालूया इकडे. म्हणजे बटरही आणि चीजही. फॅन्टास्टिक. उद्या सकाळी उद्या दिसतंय खूप मला. वर्कआउट. आता आपण ह्याच्यावरती थोडीशी हिरवी मिरची घालूया आणि आता आपण हे कॉर्न घालूया सगळे. चवीप्रमाणे थोडंसं मीठ, त्याच्यानंतर काळा मिरी पावडर थोडीशी जास्तच घालूया. चीज. एवढं बाद झालं ना? हो. वरून अजून थोडंसं घालायचं. नाही बास. कॅमेऱ्यात हे एक तंत्रज्ञान अजून आलेलं नाही की आणि तुम्हाला छान वास घेता येत सोडते नाही. आय नो. हे बघायला इतकं वाव. सुंदर दिसतंय. असं होतं की कधी झाली खायला आपल्या मिळणार रेसिपी आहे आता. तयार. आणि इतक्या सरळ आणि सोप्या रेसिपी. इच्छा झाली कॉर्न खायची की लगेच 4 पद्धतीने बनवून खाऊ शकतो. चल, जास्त आपण करायचं चल, हो. नाहीये. तर आपली ही पण रेसिपी झालेली. आता आपण ही काढून घेऊया किती छान वास सुटलाय त्याचा. आणि आपण ह्याच्यामध्ये ना, आपण काळं मिरीचं जे केलेलं त्याच्यामध्ये आपण लिंबू पिळतोय. तर आपले हे 4 कॉर्नचे वेगवेगळे प्रकार तयार आहेत. तुम्हाला टेस्ट करायचे, तर तुला कुठचा देऊ मी? चीज आणि तिचं ठरलंय. मी जे काय केलं होतं ते करून खाऊन बघतो जरा एकदा मी. असं का? हो. बरं बरं, हा मी देते ना तुला. थँक्यू. पेरी पेरी. काय झेपलंय का बघतो. नाही, तो छान असा सुगंध सुटलाच होता. हो. लिंबू पिळायचं असेल तर थोडासा पिळू शकतोस. खूपच यम्मी झालं. फॅन्टास्टिक. तर पाहायला विसरू नका 22 जुलैला अनन्या हा सिनेमा तुमच्या जवळच्या चित्रपटगृहात.